हाय फ्रेंड्स, आज आपण तांदूळाची चकली कशी तयार करायची ते पाहणार आहोत। चला तर मग रेसिपी सुरू करूया। येथे मी 1.5 किलो तांदूळ घेतले आहेत। तांदूळ 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत। तांदूळ भिजतील एवढे पाणी टाकून झाकून ठेवायचे आहेत। दिवस आपल्याला तांदूळ भिजत ठेवायचे आहेत व 3 दिवस पाणी बदलून घ्यायचे आहे। 3 दिवस आपल्या तांदूळांना झालेले आहेत। आता आपण तांदूळ दळून घेऊ। एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ टाकून थोडे पाणी टाकून दळून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने सर्व तांदूळ दळून घ्यायचे आहेत। तांदूळ दळून झाल्यावर रात्रभर झाकून ठेवायचे आहेत। इथे मी वाळवून घेतलेल्या लाल मिरच्या घेतल्या आहेत, मीठ घेतले आहे, सोडा घेतला आहे आणि ओवा घेतला आहे। एक पातेले गॅसवरती ठेवलेले आहे व त्यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे। दळून घेतलेल्या तांदूळाच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचे आहे। पाण्याचे प्रमाण हे थोडे कमी जास्त होऊ शकते। तांदूळ जर जुना असेल तर आपल्याला पाणी हे जरा जास्त लागते। उकळी आलेल्या पाण्यामध्ये पाव चमचा सोडा मी इथे टाकत आहे व बारीक केलेल्या मिरच्या सुद्धा टाकून घेत आहे। चवीनुसार मीठ टाकत आहे व ओवा सुद्धा टाकून घेत आहे। सर्व चांगले मिक्स करून घेत आहे। दळून घेतलेले तांदूळ आता आपण पातेल्यामध्ये टाकून घेऊ। चांगले मिक्स करत राहायचे आहे। एकसारखे हलवत राहायचे आहे जेणेकरून आपल्या चिकामध्ये गुठळ्या होणार नाहीत।
पातेल्यावरती झाकण ठेवून 5 मिनिट शिजू द्यायचे आहे। अर्धा तास चांगले शिजवून घ्यायचे आहे। एका ताटामध्ये मिश्रण काढून घेऊ व त्याला एकजीव करून घेऊ। आपण पाहू शकता वाटीने मी कसे एकजीव करत आहे। एकजीव केल्यामुळे आपल्या चकल्या छान पडतात। साच्याला थोडे तेल लावून आपण तयार केलेले मिश्रण टाकून घ्यायचे आहे व चकल्या गाळून घ्यायच्या आहेत। आपण पाहू शकता खूप छान अशा आपल्या चकल्या पडत आहेत। अतिशय पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या चकल्या तयार होत आहेत। साच्यातून टाकता बरोबर सुद्धा आपण चकली उचलू शकत आहेत, म्हणजे आपल्या चकल्या परफेक्ट अशा तयार झालेल्या आहेत। अशा पद्धतीने आपण सर्व चकल्या तयार करून घेणार आहोत। सर्व चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत। 2 दिवस चकल्या उन्हामध्ये वाळवून घेतल्या आहेत। आता मी तुम्हाला चकल्या तळून दाखवते। एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे। तेल गरम झालेले आहे व त्यामध्ये मी चकली टाकत आहे। आपण पाहू शकता किती छान आपली चकली फुललेली आहे। ह्या चकल्या चवीला सुद्धा खूपच अप्रतिम लागतात। तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत।